या भरलेल्या न्यायाच्या न्याय दरबारी जर कुणी न्याय मागण्यासाठी आला असेल तर प्रथम आपल्या घडलेला प्रसंग मला कथन करा. तदनंतर न्यायाचे न्याय निवडले होते. ओ काय प्रसंग, ओ आम्ही डोंबारी, मी या रंग्या, या रंगा, या संग्या, आम्ही तिघंजण, ती माझी बाई, आम्हाला चढू, मी येतो भोग. बापाची वाजवी इतक्या बेगीना